हॅलो फ्रेंड्सचं स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता मी चालली आहे थोडी बाहेर, तर मला शॉपिंग पण करायची आहे आणि उद्या गुरुवार आज फक्त खायला जायचंय. सेलिब्रेशन आपण नंतर करणार आहे, कारण सेलिब्रेशन करण्यासाठी आम्ही चौघच आहे. आश्विनी पण तिकडे, मम्मीकडं आणि दुसरं कोणीच नाही, त्यामुळे म्हटलं सगळे पाहुणे आले की मग सेलिब्रेशन करू. 50,000 झाले सबस्क्राईबर त्याचे, तर तुमच्यामुळेच माझे 50,000 सबस्क्राईब झाले, तुमच्या सपोर्टमुळे झाले. तर तुमच्यामुळे माझे 51,000 सबस्क्राईबर पूर्ण झालेले आहे. तर तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथपर्यंत मला पोहोचवलं म्हणून. तर आता मी जाणार आहे थोडीशी बाहेर आणि यशला तर खूप आनंद झालेला आहे, कारण मुलांची खूप इच्छा होती की आपले 51,000 सबस्क्रायबर पूर्ण झाले तर काहीतरी आपण सेलिब्रेशन करू. तर हा, आणि तुमच्या प्रेमामुळे इथपर्यंत मी आले, त्यामुळे मनापासून तुमचे आभार. काय चालू आहे? यश पाडला, यश पाडला, आणून यशला पाडून दिलं. चला, सगळे काम झालेले आहे आणि आम्ही चाललोय बाहेर. तर अनुष्का कशी दिसती आज? सगळ्यांचा मेकअप झालाय, तर आता यांचा मेकअप चालू झालाय. काय मेकअप चालू आहे एवढा? चला ना, आता उशीर झालाय. रोज मला म्हणते चल चल, आज मी तुमच्या आधी तयार होऊन बसली. आज मला मिस्टर अंकुन पार्टी आपले सबस्क्रायबर झाले म्हणून. मग कुठे गेला? संपला तो. संपला? आणि यांना नुसतं सेंटच मारायला लागतं, बाहेर जायचं असल्यावर मळमळ होती. जास्त नको मारू. चल टाइम झाला. चल काही कॉमेंट. चला, आणि मित्रांनो, 51,000 सबस्क्राईब पूर्ण झालेले तुमच्या आशीर्वाद आणि तुमच्या सपोर्ट मुळे. तर तुम्हाला खूप खूप धन्यवाद. आणि त्याच्यानंतर तुमच्या मनापासून आभार. आणि तुमच्या मनापासून आभार मानतो. तर येथे आपण थोडस हेअर रिमूव्हल विषयी बोलू. तर आपण सगळ्याच हेअर रिमूव्हल करत असतो, पण हेअर रिमूव्हल केल्याच्या नंतर आपल्याला खूप जास्त साईड इफेक्ट होतात, त्रास पण होतो. आणि आता थंडीचे दिवस चालू असल्यामुळे आपण जर वॅक्स केलं तर आपली त्वचा लगेच कडक होते किंवा त्वचेवरती रॅशेस येतात, खास सुटते, आणि त्यामुळे आपल्याला चिडचिडापणा सुद्धा येतो. आणि ह्या सगळ्या कारणांमुळे आपल्याला असं वाटतं की वॅक्स न केलेलंच बरं. तर आणि ते करणं पण खूप गरजेचं असतं, ते नाही केलं तर आपल्याला चांगलं वाटत नाही, आणि केलं तर आपल्याला साईड इफेक्ट होत असतात त्या. आणि आपण वॅक्स किंवा सेव्हिंग केल्याच्या नंतर होणाऱ्या साईड इफेक्ट वाचवण्यासाठी काहीतरी असं लोशन वगैरे यूज केलं पाहिजे, जेणेकरून आपण वॅक्स केल्याच्या नंतर ते लोशन लावलं तर आपल्याला साईड इफेक्ट पण होणार नाही आणि आपल्याला वॅक्स करण्याचा कंटाळा सुद्धा येणार नाही. तर असंच एक लोशन आहे, न्यूचा आफ्टर हेअर रिमूव्हल लोशन. यूज केल्याच्या नंतर आपल्या स्किनवरती जे केस पटपट वाढतात ते वाढायचे कमी होतात. आणि हे लोशन यूज केल्याच्या नंतर आपल्या स्किनवरती आपण जे वॅक्स केल्याच्या नंतर साईड इफेक्ट होतात ते सुद्धा होत नाहीत. तर हे लोशन मी तुम्हाला दाखवते कसं आहे. तर हे आहे न्यूडचं आफ्टर हेअर रिमूव्हल लोशन. आणि हे लोशन फक्त आपण थंडीतच नाही यूज करायचं, तर कुठल्याही ऋतूमध्येही यूज करू शकतो. आणि यामध्ये लव्हेंडर ऑइल, जोजोबा ऑइल, सनफ्लावर ऑइल, अलोवेरा आणि विटॅमिन ए आहे. आणि हे सगळं आपल्या त्वचेसाठी फायदेशीर आहे. आणि आपण हे लोशन जर वॅक्स केल्याच्या नंतर लावलं तर आपल्याला जो वॅक्स केल्याच्या नंतर त्रास होतो किंवा आपल्याला जे साईड इफेक्ट होतात त्यापासून हे आपलं बचाव करतं. आणि हे लोशन यूज केल्याच्या नंतर आपले जे केस वाढतात ते वाढायचे थोडेसे कमी होतात. आणि हे फक्त आपण उन्हाळ्या थंडीच्या दिवसात किंवा उन्हाळ्यातच यूज नाही करायचं, तर आपण जेव्हा वॅक्स करतो त्यावेळेस हे लोशन आपण यूज करू शकतो. आणि हे लोशन लावल्याच्या नंतर आपल्या त्वचेला थंड होण्यास मदत होते, जे आपण वॅक्स केल्याच्या नंतर आपली त्वचा कडक होते, त्यामुळे हे लोशन लावल्याच्या नंतर ती थंड होते आणि मऊ पण होते. जर कुणाला हे लोशन घ्यायचं असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि खूप छान असं हेअर रिमूव्हल लोशन आहे, हे लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, पाहिजे असेल तर नक्की घ्या. तर आता झाल्यानंतर सेलिब्रेशन हॉटेलमध्ये आणि 50K सबस्क्राईब पूर्ण झालेले आमचे, म्हणून आता सेलिब्रेशन पार्टी आमची.
तर आम्ही 8:30 वाजता घरातून बाहेर निघालो आणि म्हटलं होतं थोडीशी शॉपिंग करावी. अनुष्काला स्कूल बॅग घ्यायची होती आणि मला पण किचनमध्ये थोडंसं किरकोळ सामान घ्यायचं होतं. चहाच्या गाळणी वगैरे खराब झाल्या आहेत, त्या घ्यायच्या होत्या. तर म्हटलं चला आज थोडासा वेळ काढून जावं आणि घ्यावं. त्यातल्या त्यात नक्तीच्या लग्नाला 17 विघ्न असली गंमत झाली, कारण पार्टी करायला यायलाच 4 दिवस लागले घराच्या बाहेर निघायला, ब्लाऊज होते शिवायला त्यामुळे. आणि नंतर मग निघाल्याच्या नंतर आमची घराजवळच गाडी पंक्चर झाली. तर गाडी पंक्चर झाल्यामुळे मग गाडीचं आधी पंक्चर काढून आणलं, तोपर्यंत मग आम्ही घरापासून थोडंच अंतरावर आलो होतो. तर गाडी पंक्चर झाली आणि नंतर मग आम्ही पुन्हा वापस घरी गेलो आणि यशचे पप्पा गेले गाडी पंक्चर काढायला. तर पंक्चर काढून आले ते 9:30 वाजता आणि नंतर मग सगळे तोपर्यंत दुकानं तर बंदच होऊन गेले होते. मग म्हटलं चला आता मुलांचं हौस तर आहेच आणि मूड ऑफ व्हायला नको म्हणून तर चला फक्त जेवण करून येऊ म्हटलं मग आता, आणि बाकीची शॉपिंग बघू नंतर करू एखाद्या दिवशी वेळ भेटेन तेव्हा. आणि मग आता आम्ही इथं आलो आहे सेलिब्रेशनला, तरी ते आम्ही मंचुरियन मागवलं होतं सगळ्यात आधी. आणि हे हॉटेल आता पुन्हा रिन्यूएट केलेलं आहे, त्यामुळे त्याचा पूर्ण लुक चेंज झाला आहे. आणि बघा किती छान लुक केला आहे त्यांनी, आता एकदम प्रॉपरली छान वाटतं इथे. तर आम्ही काजू मसाल्याची ऑर्डर दिलेली होती आणि रोट्या सांगितल्या होत्या. तर आता आमचं मंचुरियन खाऊन झालं आणि काजू करीची वाट बघत बसलो होतो आम्ही. तर आता आलेली आहे आमची ऑर्डर आणि बघा काजू करी आली आणि रोट्या आहे. बस एवढंच ऑर्डर केलं होतं, जास्त काही ऑर्डर केलं नव्हतं, कारण आधी मंचुरियन खाल्लं त्यामुळे पोट भरल्यासारखंच वाटलं होतं म्हणून थोडंसंच ऑर्डर केलं. आणि थंडीमध्ये गरमागरम जेवण करायची मजा थोडी वेगळीच असते. तर आता थंडी त्यामुळे आणि उशिरा पण आलो होतो म्हणून इथे काही जास्त गर्दी नाही आहे, नाही तर ह्या हॉटेलमध्ये खूप जास्त गर्दी असते. आणि झालता 10:15 वाजले होते ऑर्डर यायला आमची, आणि गाडी पंक्चर झाल्यामुळे सगळा पचका झाला, कुठलंच काम व्यवस्थित झालं नाही माझं. कारण मी ज्या कामासाठी आले होते ते काम तर माझं झालंच नाही, त्यामुळे मला थोडासा मूड ऑफ पण झाला. पण चला म्हटलं जाऊ द्या आता. तर फ्रेंड्स आता बघा जेवण झालेलं आहे आणि मस्तपैकी फुगले फागले आता सगळे. दाद्या कसं वाटतंय? दाद्या इकडे बघ, इकडे बघ ना, कसं वाटलं? क्वालिटी कशी होती? क्वालिटी फर्स्ट कस्टमर आलेली. मग खूप दिवसापासून चाललं होतं जेवायला जायचं जेवायला जायचं. काय आठशे आले. आत्ताच आलो आहे आम्ही बाहेरून जाऊन आणि थोडस सामान पण घ्यायचं होतं, पण काय झालं जाता जाता नेमकीच गाडी पंक्चर झाली आणि आम्हाला रस्त्यातच यांनी अर्धा तास फळवलं. आणि मग डायरेक्ट आम्ही जेवायलाच गेलो, मध्ये काही थांबलो नाही कुठं, कारण 10 वाजले होते आणि आता वाजलेत 11 घरी यायला. बघ आता आधी ऐकलो जो आता वाजलेत 10:58. अरे तर यशचं काय म्हणणे आज? यशने ना जाताना जुनाच टी शर्ट घातला, वरून स्वेटर घातलं. यश म्हणला खूप दिवसापासून चाललो होतो, 8 दिवसापासून चाललो होतं. आमचे 50K सबस्क्राईब झाले होते, त्यामुळे दादू म्हटलं आता आपल्याला सेलिब्रेशन करायचं पप्पा. पण काय आमचं जाणंच होत नव्हतं, कारण सूर्यकला खूप लोड होता ब्लाऊज, त्याच्यामुळे काय जातच नाही. मला कंटाळा पण येत होता, थंडी पण खूप जास्त आहे.